मी डॉक्टर आयशा अन्सारी यांच्याकडून आले आहे आणि त्यांनी मला युट्रस रिमूव्ह केलेला आहे. मला फायब्रॉइड सुद्धा होतं, ते त्यांनी छान प्रकारे रिमूव्ह करून मला आज छान प्रकारे उभं केलेलं आहे आणि त्यांचं बॅकिंग सुद्धा मला खूप छान पद्धतीने मिळालं आहे. शिवाय हे जे मी ॲक्मे हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट झाली आहे, तिथला जो स्टाफ आहे, नर्स, सिस्टर्स यांनी सुद्धा मला फार छान पद्धतीने कोऑपरेट केलेलं आहे.